नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण करणार आहोत हिरव्या मिरचीची मटकीची रस्सा भाजी। ही भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत खूप छान लागते खायला। त्यासाठी आपण इथे 200 ग्राम मोड आलेली मटकी घेतली आहे। ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर 2 चमचे खिसलेले खोबरं भाजून घ्यायचं। अशा प्रकारे थोडीशी कोथिंबीर घ्यायची, नंतर 5-6 पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या, एक आल्याचा तुकडा बारीक करून घ्यायचा आणि 7-8 हिरव्या मिरच्या घ्यायच्या। तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता हिरव्या मिरच्या। आणि भाजलेले शेंगदाणे 2 चमचे। शेंगदाणे भाजून आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया अशा प्रकारे। नंतर आपण हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं एकत्र असं बारीक करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं पाणी टाकून आणखीन छान बारीक करून घ्यायचं आहे अशा प्रकारे। गॅसवर एक कढई ठेवूया, त्यात 2 चमचे तेल टाकूया, त्यात अर्धा चमचा जिरं, एक बारीक कट केलेला कांदा, 5-6 पाने कढीपत्त्याची आणि एक टोमॅटो बारीक कट केलेला, ते त्यात छान मिक्स करून घेऊया आणि अर्धा चमचा हिंग आणि आपण वाटलेले वाटण ते पण त्यात छान असं मिक्स करून घेऊ आणि 2 मिनिटे चांगले परतून देऊया तेल सुटेपर्यंत। तेल छान सुटलेले आहे। आता त्यात आपण अर्धा चमचा हळद आणि मोड आलेली मटकी त्यात टाकू आणि छान असं मिक्स करून घेऊ आणि 2 मिनिटासाठी त्याला आपण झाकून ठेवूया। 2 मिनिटं झालेली आहेत। हे पहा, खूप छान दिसत आहे। त्यात आपण आता आवडीप्रमाणे पाणी टाकूया। मी इथे 2 ग्लास पाणी टाकलेले आहे। घट्ट पातळ जशी भाजी हवी आहे तशी तुम्ही पाण्याचा वापर करू शकता। नंतर त्यात शेंगदाण्याचं कूट घालूया आणि हे छान हलवून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकून त्याला आपण 10 मिनिटं मंद आचेवर शिजून देऊया। हे 10 मिनिटं झालेली आहेत। भाजी खूप छान शिजलेली आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे। चला मग डिशमध्ये सर्व करूया। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। धन्यवाद।